कैश प्राइज जो राजेश भोईर मोटा गाँव है मात्र कैश प्राइज देखी खूब मोटी स्पर्धा दरमियान अपन एन्जॉय करते युवा सेना चषक 20 सत्राचं पर्व या स्पर्धेचे लाडके आयोजक नितिनता फुलवरे माध्यमातून भव्य दिवस स्पर्धेचं आयोजन केलं गेलं बघूमय वातावरण आणि खूप मोठी स्पर्धा आणि खूप मोठा सामना मैदानाच्या आतमध्ये तो गोलंदाज शिरीष मात्रे खूप सारे वर्षाचा दानग अनुभव लेपटा मोर दे विकेट शिरीष हा चेंडू दरम्यान ऑपडराच्या माध्यमातून चुका करतो मैदानावरती क्षेत्ररक्षण खराब होतोय सिंगल एकवटली जाईल सिंगलने संघाच्या धावसंख्या अजून एकने पुढे जाते पलकावरती एकूण धावा 15 येत आहेत पहिला पिऊन षटक फेकला मोतीराम दळवीने धावा कसे केल्या 14 मग गोलंदाजाचा आपण विचार जर केला तर या क्षणाला इथं गोलंदाज शिरीष मात्रे स्विंग आक्रमण सेकंडला ऋषी भोईर हा चेंडू कुलबटापाचा होता ऑन साइड ला बॉटमॅनचा वापर केला विकेट गेला सिंगल येते दुसरीचा प्रयत्न केला जाईल चांगला कॉम्बिनेशन दोघांमध्ये ऋषी भोईरने केतन मात्रेमध्ये तोपर्यंत दुसरीचा सुद्धा कंप्लीट केली जाते दोन धाबेने संघाची धावसंख्या अजून दोनने पुढे जाते पलकावरती एकूण धावा 17 17 धावा धापलकावरती येतात षटक क्रमांक मात्र यावेळेस मार्गस्थ असताना दुसरा सर्कल पॉइंटचा पहिले षटक फेकले मोतीराम दळवीने तर शिरीष मात्रेचा वापर केला जातोय दत्तोली संघाच्या माध्यमातून हा चेंडू खूप चांगला होता विचार जर केला तर खुलबेटा पाचा चेंडू चेंडूमध्ये विचार मिडॉनला जातोय डीप मिडॉनमध्ये जोपर्यंत सिंगलच असेल सिंगलने संघाच्या धावसंख्या अजून एक पुढे जाते 18 धावा धापलकावरती मात्र दोन चांगले संघ आतमध्ये यावेळेस परफॉर्मन्स देत आहेत असा हा तिसरा दिवस आणि तिसरा सामना मैदानाच्या आतमध्ये रिवर्स खेळण्याचा प्रयत्न होता चेंडू पॅडवरती शॉट डॉटमॅनला विचारत गेलं चेंडू जातोय छोट्या डॉटमॅन आणि फायनल 100 क्षेत्र 30 गजच्या आतमध्ये तोपर्यंत अजून एक धाव एकवटली जाईल 19 धावा धापालकावरती चेंडू ऑपडराच्या माध्यमातून येतोय चित्रक्षिती चेंडूवरती येणार उचलणार फेकणार चुका होत आहेत खूप साऱ्या चुका मैदानावरती विचारता गेल तर एकवीरा क्रिकेट संघ दातेवली चुका दाखवतो कारण इथनं तुम्ही जर चुका केली तर खूप मोठा सामना आहे मैदानावरती विचारता गेल तर जीजी स्पोर्ट्स नेशनल इलेव्हन वाकलन संघ खेळतोय चेंडू चांगला होता शिरीष बोलतो पण षटक क्रमांक यावेळेस विचार केला जरा शिरीष मासले मात्रेचा एक जवळचे मित्र आणि खूप चांगला खेळाडू डोंबिवली विभागातील निलेश मात्रे या व्यासपीठावरती यायचे या स्वागत असेल आपले स्वदेशच्या माध्यमातून खूप चांगला खेळाडू आमचे दिलीप दादा सुद्धा येतात पडलेगावचे यांचे स्वागत असेल एक चांगलं व्यक्तिमत्व खूप सारे मान्यवरांच्या व्यासपीठावर येतात सेकंड स्पेलला गोलंदाज मोतीराम दळवी चेंडू खूप चांगला होता चांगल्या प्रकारची गोलंदाजी अनुभव का असते दाखवून दिला मैदानावरती गोलंदाज मोतीराम दळवीने खूप साऱ्या वर्षाचा दानगा अनुभव खूप सारे मात्र ऊन पावस आतापर्यंत बघितलेला खेळाडूने मात्र इथनं सातत्याने अजून एक क्रिकेट खूप चांगलं एका बाजूला मोतीराम भोईर तर दुसऱ्या बाजूला मोतीराम दळवी दोन्ही संघाचे संघनायक खूप गुणवान खेळाडू तर इथनं दोन्ही संघ सातत्याने क्रिकेट चांगला दाखवण्याचा प्रयत्न हा चेंडू दरम्यान चांगला होता अतुप लॉंगॉनला येतोय चेंडूची मात्र फील्ड केली जाईल थोडंसं मात्र खराब क्षेत्ररक्षण होतोय चुका होत आहेत तोपर्यंत दुसरी धाव कंप्लीट केली जाईल पलकावरती एकूण धावा येतात त्या दरम्यान विचार जर केला तर तेवीस धावा सरनवे मध्ये प्रॉब्लेम येतोय आमचे रुपेश मात्रे मॅन फ्रॉम भाल
तुमच्याकडनं स्पर्धेसाठी शुभेच्छा येतात. थँक्यू रुपेश, त्या आम्हाला नक्कीच लाईव्ह ऐकतायत. तर यूट्यूबच्या माध्यमातून विचारतं गेलं तर 198 देशामध्ये स्पर्धामध्ये देशाच्या कानाकोपर्यंत मात्र पोहोचवली जाते. चिंजा फेस होता ऑन साईडला, मिक्स टाइमिंग शॉट आहे. क्षेत्ररक्षक जेल काली चुका होत आहेत, चुका करतोय माहिती होती या विषय. तर दातिवली संघ इथं तुम्ही जर या मोठ्या खेळाडूच्या जेल जर सोडल्या तर खूप महागात पडेल या क्षणाला. इथं कारण का पकडा जेल जिंका हा क्रिकेटचा खेळ असं म्हटलं जातं, म्हणजे इथनं सोडला जेल महागात पडले का मात्र दातिवली संघाला. क्रिकेटचा खेळ कारण का इथं तुम्हाला जेल पकडायची होती. इथं मध्ये सातत्याने तुम्हाला सांगितलं की दाखवा लागेल, सातत्याने गोलंदाजी खूप चांगली होती. तर दुसऱ्या बाजूने क्षेत्ररक्षक त्याला साथ देत नाहीये. संघाची धावसंख्या धापलकावरती एक वेळेस मात्र विचारत गेलं दोन्ही पुढे जाईल 25 धावा. मोतीराम दवी गोलंदाज. हा चेंडू मोठा फटका येतोय, जेल सोडला त्याच्यानंतर केतन मात्रच्या बॅट मधून एक मोठा फटका येतोय. लांग लांब बिग वे युवा सेना षटकार. सामन्याकडे मात्र यावेळेस विजय घेतला. षटक क्रमांक संपले गेले तिसरा. 3 षटकाच्या अखेरीस संघाची एकूण धावसंख्या धापलकावरती 39. आमच्या गुंदेलेकर राजेश पाटील आमच्या सोबत आहे, त्याच्यानंतर आमच्या गुंदेलेकर आमच्या सोबत शत्रू शत्रू फुलवरे अँड गोट्या. 12 चेंडू मध्ये 30 धावांची मध्ये दुबादार फलंदाजी होती मैदानावरती. खूप चांगल्या प्रकारचा आपण क्रिकेट बघतोय मैदान दिवस. म्हणजे जलपेश फिर सुद्धा येतात ग्लोबल क्रिकेटचे प्रोप्रायटर. माध्यमातून खूप चांगली वाहिनी आणि खूप सारे मत सतत मेहनत घेतली जाते.
तर गोलंदाज सुभाष वैती हा चेंडू उसके बाद विकेट फक्त दिशा दिली आहे क्षेत्ररक्षक चुनेवरती येणार उचलणार फेकणार वेळ जातोय दुसरी धाव कंप्लीट केली जाईल दोन धावेच्या मदतीने संघाचे एकूण धावसंख्या धापालक्यावरती 41 धावा धापालक्यावरती मात्र आता डेट ओव्हर असतील या डेट ओव्हर मध्ये सातत्याने जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा क्रिकेट दाखवण्याचा प्रयत्न करके एका पद्धत इतना चांगल्या प्रकारची भागीदारी दोघांमध्ये खूप चांगला कॉम्बिनेशन ऋषी बुरेने मैदानाच्या आतमध्ये केतन मात्रेत केतन मात्रेमध्ये जेल साठी सोडले जात आहेत चुका दाखवते मैदानात दुसरा जेल मध्ये सोडला केतनचा मात्र केतनच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा क्रिकेट 30 धावांची मात्र आतापर्यंत चांगल्या प्रकारची की केली आहे चुरू डावॅस्टिक वरती होता पंचांना मात्र लाईन बघावी लागेल लाईन चुकीची आहे चुरू मात्र डावॅस्टिकच्या बाहेरून जातो मात्र पंचांना आमच्याकडे यावेळेस इशारा करतायत की हा चेंडूच करावे स्वेअर चेंडू संघाच्या धावसंख्या एकने पुढे जाईल दरम्यान बलकावरती एकूण धावा येतात 42 धावीची भागीदारी आतापर्यंत होती आहे चांगलं क्रिकेट मैदानावरती जेजी स्पोर्ट्स निशल 11 वाकलन चेंडू दरम्यान चांगल्या प्रकारचा या दरम्यान एक्स्ट्रा रक्षण लीडिंग यश होता मुत्रम दळवी आपलं काम चोखपणे बजावतात पहिले विकेटचे बदल आणि पहिल्या झटक्या मैदानावरती या क्षणाला जेजी स्पोर्ट निशल 11 वाकलन संघाला नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये खूप चांगला खेळाडू एक गुणवान खेळाडू स्टार खेळाडू जीत भुईर खूप चांगल्या प्रकारचा खेळाडू अजूनही मदत सिद्धीकोलेची स्पर्धा आठवते योगेश मडवी पहिला चेंडू रिवर्स अटेम्प्ट केला आहे गुणवत्ता किती आहे स्टँडर्ड किती चांगला आहे तर पहिल्या चेंडूवरती रिवर्सच्या माध्यमातून दणदणीत चौकार ओके जीत भुईरची मैदानाच्या सौफेर फटके बाजू करू शकतील एक चेंडू सहा धावीत शिकताना सामना जिंकला होता जीजी स्पोर्ट निशल 11 वाकलन संघाने तो जीत भुईर स्टार खेळाडू स्टार फेअर खूप मोठा खेळाडू डिस्ट्रिक्ट कोणताही असो मात्र आपला फॉर्म त्यांचा टीम बघितला फॉर्म त्यांचा बघितला तेवढा चांगला असो रायगड डिस्ट्रिक्ट असो ठाणा डिस्ट्रिक्ट असो प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये चांगला क्रिकेट आजवर दाखवलाय चेंडू फक्त दिशा क्रिकेट किती इझिली आहे क्रिकेट मी इझी किती खेळतो ते दाखवून दिले मैदानावरती बॅक टू बॅक दुसरा दिमागदार चौकार फिफ्टी कम्प्लीट नक्की त्या चेंडूचा चौकार दाखवतोय तो रोख रक्कम मात्र 2000 रुपये कॅश प्राइज देण्यात येईल राजू शेठ मोठ्या गावचे त्यांच्याकडनं पारितोषिक असेल जेव्हा जेव्हा चीत भुईर असतात मैदानाच्या आतमध्ये तेव्हा तेव्हा सध्या त्याने खूप सारे पारितोषिक आजवर दिले आम्ही बघितले आजवरचा इतिहास आहे एका चेंडूमध्ये सहा धावीची गरज असताना 10000 रुपयाचा कॅशबॅक दिला होता सिद्धी कर्लेच्या मैदानावरती जीत भुईरला हा चेंडू दरम्यान विकेट फक्त दिशा दिली आउटफील्ड पास आहे क्षेत्ररक्षक चेंडूवरती पोहोचणार का हा मोठा प्रश्नचिन्ह चेंडू सीमेशी पलीकडे तिसऱ्या चेंडूवरती तिसरा चौकार आणि 2000 रुपयाचा कॅश प्राइज या दरम्यान विचार केले तर जीत भुईरसाठी डीजे धावसंख्येमध्ये गरुड झेप घेते धावसंख्या खूप वेगाने पुढे जाते 56 धावा धापालक्यावरती जीत भुईर स्ट्राइकला फलंदाज चेंडू वन्स अगेन चौकारने फक्त षटकार आपण बघतो मैदानावरती काय फलंदाजी होतीये का क्रिकेट मैदानावरती चेंडू सीमेशी फरार बॅट टू बॅक चौथ्या चेंडूवरती चौथा दणदणीत चौकार धावसंख्या धापालक्यावरती 58 तर संघाची एकूण धावसंख्या धापल्यावर किती 58 धावा येत आहे तर षटक क्रमांक मात्र यावेळी 14 सामना नक्कीच अजून एक पुढच्या शून्यवरती जेव्हा स्ट्राईक असेल जीत भुईरकडे मध्ये चौकार जर दाखवला तर अजून मात्र 2000 रुपये कॅश पर देण्यात येईल जे राजू शेठ मोठा गावचे त्यांच्याकडे सातत्याने मात्र पारितोषिक देण्यात येतो जीजी स्पोर्ट निशल 11 वाकलन असं आपण संघ बघतोय एकवीरा आई क्रिकेट संघ दातीवली दोन चांगले संघ मात्र यावेळेस आम्ही सामने येत आहेत संघाची एकूण धावसंख्या धापालक्यावरती आतापर्यंत 58 धावा
इतने केतन मात्रे मध्ये सुरुवात खूप चांगली करून दिली आहे. चांगला खेळाडू आहे, स्टार खेळाडू केतन मात्रे. स्ट्रायकरला फलंदाज, तर अंतिम षटक डेटवर गोलंदाज अक्षय नाईक. अक्षय नाईकचा मात्र वापर केला जाईल. एकवीर आहे क्रिकेट संघ दात्यवली, विपक्ष जीजी स्पोर्ट्स, निचल इलेव्हन वाकलन. दरम्यान विजेता सामना बघतोय मैदानावरती. खूप चांगल्या प्रकारचा क्रिकेट पाहायला भेटेल तुम्हाला मैदानाच्या आत. साधारण विचार जर केला तर कालच्या दिवसामध्ये नक्कीच डोंबिवली क्रिकेटसाठी एक आनंदाची बातमी असेल. सातत्याने सावलेश्वर सावळे, त्याच्यानंतर हा चेंडू ऑपरेशनच्या माध्यमातून काय फलंदाजी होतीये. लॉंग लॉंग बिग वे आउट ऑफ द पार, भगवा षटकार. म्हणून तो गावा गेला गेला षटकार येत आहेत. कालचा दिवस नाही, जांभुली पटा संघाने चांगलं क्रिकेट दाखवलं. बाबेश पवारच्या गुडसही संघाला, त्याच्यानंतर किरण पवारच्या मध्ये सावलेश्वर सावला संघाला प्रस्ताव केला. हा चेंडू ऑन साईडला येतोय, लोअर फुट होता, मध्ये क्षेत्र चेंडू येणार. तोपर्यंत चांगलं क्षेत्ररक्षण दुसरीचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. तोपर्यंत बघता बघता तीन धावा येत आहेत. फलकावरती एकूण धावा नक्कीच. याच्या दोघे चौकार जर आला तर रोख रक्कम मात्र 2000 रुपये कॅश प्राईज देण्यात येईल. राजू शेठ मोठा गावचे जगन्ना कॅश प्राईज. चार चेंडू चार चौकार आतापर्यंत येत आहेत जीतपूरच्या बॅट मधून. अंतिम षटक हा चेंडू दरम्यान बॅट अँड बॅटच्या मध्ये होता. सर बॅटने खेळून काढलाय, मात्र क्षेत्ररक्षक फुटबॉलचा वापर दाखवलाय. तोपर्यंत या दोन धावा अजून ऍड होतील. पलक्यावरती एकूण धाव संख्या दापालक्यावरती आतापर्यंत येते 69 धावा दापालक्यावरती येत आहेत. सामना आपण खूप महत्वाचा बघतोय. दोन चांगले संघ आमने सामने येत आहेत. तिसरा दिवस या स्पर्धेचा आणि प्रेक्षक वर्ग मैदानाच्या सफेर आल्यात. चेंडू दरम्यान डाव्या टिकवतो पंचा, नक्कीच लाईन बघावी लागेल. हा चेंडू माझा स्वेर येतोय, खराब चेंडू. धाव संख्या अजून एक ने पुढे जाईल. 70 धावा दापालक्यावरती येत आहेत. जीत भोईर चेंडू दरम्यान ऑपडराच्या माध्यमातून नकाराप क्षेत्ररक्षण. चेंडू वन बस ओवर द रोप, चौकार, चार धावा. थँक्यू डीजे, चांगलं संगीत. इथं डॉन कोण असेल, कारण साधारण फलंदाजी खूप चांगली बघतोय मैदानावरती केतनच्या माध्यमातून. हा चेंडू अजून एक मोठा फटका येतोय लांबच्या रोख्यावरून. लांग लांग बिग वे, युवा सेना षटकार, सहा धावा. नक्कीच 45 धावांचं योगदान केतनसाठी, नक्कीच टाया वाजवल्या जात आहेत. 15 चेंडू मध्ये 45 धावा. या पुढील सामना जवान मग गौरीपाडा विपक्ष मोठा गाव असा सामना असेल. त्यांना संघाचे संघनायक मोठा गाव संघ संघनायक दिनेश मात्र आमच्या वास्तव्यावर येत. जनुमान गौरीपाडा संघ संघाचे संघनायक न्यायचे
80 धावा धापालक्यावरती 81 धावेची गरज असेल सामना जिंकण्यासाठी. मैदानावरती सामना कसा असेल प्रत्यक्ष बंधन दावतपण ऐकण्यासाठी मॅक्रोपणवरती आमचे सिंध समालोचक योगेश मडवी. थैंक यू सो मच राहुल बलिरा. नेक्स्ट मैच अतिशय मोठा सामना असेल जहनमान गौरीपाडा विपक्ष जहनमान मोडगाव संघाच्या संघटनेकडे उपस्थित आहात. तर मी गौरीपाडा संघाच्या संघटनेला विनंती करेल की आपण नाणेफेकसाठी या. नेक्स्ट मैच अतिशय मोठा सामना तुम्ही पाहता मैदानावर. तर याच दरम्यान गौरीशंकर गौरीपाडा विपक्ष गावदेवी मोठागाव यांच्यामध्ये नेक्स्ट मॅच असणार आहे. पहिल्या फेरीतील 14 सामना आमचे जगदीश फुलवरे यांना विनंती असेल की आपण या व्यासपीठावरती नाणेफेकी करतील. तुमचे मोठागावचे राजू बोरे यांना विनंती करेल मी की आपण यस नाही आमचे दिलीप पाटील यांना विनंती करतो की आपण शुभाष नाणेफेकी करायची. ओके ओके. तर नाणेफेकी होते या ठिकाणी आपण पाहतो गौरीशंकर गौरीपाडा आणि जय गावदेवी क्रिकेट संघ मोठागाव यांच्यामध्ये नाणेफेकी होती. आमचे दिलीप पाटील साहेब यांच्या शुभास दिलीप पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पडलेगावचे आमचे आदर्श पडलेगावचे आमचे सन्माननीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांचे ओलगा. तर नाणेफेकी जिंकली या ठिकाणी गौरीशंकर गौरीपाडा संघटना नाणेफेकी जिंकली. तर अतिशय मोठा सामना तुम्ही पाहता मैदानावरती बिग पार्ट तुम्हाला पाहायला भेटेल. मात्र हा सामना देखील खूप मोठा जीजी स्पोर्ट निशांत इलेवन बाकले सगळं प्रथम फलंदाज केतन 80 धाबा टोकल्या 45 धाबीची खेळी केली. केतन मात्र या फलंदाजांना मध्ये 81 धाबा बनवाव्या लागतील. या स्पर्धेचा हायस्कोर कालच्या दिवशी नोंदवला होता. गावदेवी उंबारली संघाने स्पर्धेमध्ये 81 धाबा टोकल्या द्या मध्ये तो हायस्कोर बनवला जाईल का मित्रांवरती दातिवली क्रिकेट संघाकडनं अतिशय मोठा सामना या ठिकाणी पाहतोय. आई एकवीरा क्रिकेट संघ दातिवली संघासमोर 81 धाबीचं लक्ष मोतीराम भोईर. पहिला चेंडू मोठ्या पाडकेचा प्रयत्न होता अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी दाखवली जाते मोतीराम भोईर यांच्याकडनं. कित्येक वर्षाचा असलेला अनुभव तर निश्चितपणे आपण पाहतो विकेटच्या हॅट्रिक साठी या ठिकाणी मोतीराम भोईर साठी या ठिकाणी राजू भाई साहेब यांच्याकडे तब्बल 3000 रुपयाचं रोख कॅश प्राइज असेल. तर सलामी जोडी आपण पाहतो मैदानावरती प्रवीण मात्रे मोतीराम दळवी कित्येक वर्षाचा अनुभव आपण पाहतो. एका बाजूला मोतीराम दळवी आणि एका बाजूला मोतीराम भोईर बघा दोन्ही खेळाडू खूप मोठे आहेत निश्चितपणे आपण पाहतो. तर या ठिकाणी अंबर पाहतो धावपडकामध्ये धाबा येते ते 1-1 न अकाउंटला ओपन केलं मोतीराम दळवीनं. प्रशांत प्रवीण मात्रे आणि मोतीराम दळवी ही जोडी मैदानावरती 81 धाबेचं टार्गेट सेट केलं सामना जिंकण्यासाठी. या ठिकाणी आई एकवीरा दातिवली क्रिकेट संघासमोर मोतीराम भोईर पुन्हा एकदा. हा चेंडू कोलब्या टप्प्याचा मोठ्या पडकेचा प्रयत्न होता मात्र या ठिकाणी चेंडू बीट करून एसटी रक्षकाच्या हातामध्ये निदाव चेंडूची सांगता. 81 धाबीचं फुलमोठं आव्हान असताना फटकेबाजी खूप मजबूत करावी लागेल पाबोपेमध्ये चांगली खेळ करावी लागेल. फलंदाजी करताना दातिवली क्रिकेट संघाच्या सलामी फलंदाजांना आणि आतापर्यंत फक्त 3 चेंडूंचा खेळ झाला आणि एकच धाव एकवटली गेली दातिवली संघानं. पुन्हा एकदा कोलबट टप्प्याचा चेंडू या ठिकाणी तुम्ही पाहता निश्चितपणे. तर एक
अजून निर्धाव चेंडू तुम्ही पाहता. मोतीराम भोईर एका बाजून कित्येक वर्षाचा असलेला अनुभव, त्याची शिदोरी, त्याची लयलूट केली जाते एका बाजून मोतीराम भोईरच्या माध्यमातून. मध्ये दुसऱ्या बाजून आपण पाहतो फलंदाजी करताना थोडासा दबाव असणाऱ्या 81 धाबेचं मोठं आव्हान डोळ्यासमोर असताना मात्र चौकार षटकरण खेळी करावी लागेल. मात्र सिंगल डबल ना या ठिकाणी संघ पुढे सरकताना तुम्हाला पाहायला मिळाल. स्कोर मोजॉन 2 रन्स. तर याच दरम्यान आमचे पडलेगावचे सन्माननीय विष्णू शेठ यांचा शुभाग म्हणत आहे विनंती असे साहेबांना आपण व्यासपीठापती आणि स्थानपन्न बा. तर निश्चितपणे आमचे पडलेगावचे विष्णू शेठ यांचा या ठिकाणी शुभाग म्हणत आहे विनंती असे साहेबांना आपण व्यासपीठापती या आणि स्थानपन्न बा. सिंगल डबल ना हा संघ पुढे सरकत आहे या ठिकाणी. मात्र आपण पाहतोय धापडकपती धाबा स्कोमोजॉन 3-4 आपण पाहतो एकूण. आतापर्यंत खेळ सुरू आहे तर पहिला पापप्रेचा खेळ समाप्त झाला. धापड कबड्डी धाबा स्कोमोजॉन 4 रन्स. तर आमच्या बाळगावचे सन्माननीय गजानन माते साहेबांचा देखील शुभाग म्हणत आहे विनंती असे साहेबांना आपण व्यासपीठापती आणि स्थानपन्न बा. अतिशय मोठी स्पर्धा तुम्ही पाहता जे गावदे क्रिकेट संघ बसार आयोजित युवा सेना चषक 20 पर्व निश्चितपणे तुम्ही पाहता. शेवटच्या दिवशी देखील उद्या म्हणजे शेवटचा दिवस या स्पर्धेचा असणार आहे. तर निश्चितपणे आपण पाहतो उद्यासाठी आमचे काही मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे आपण पाहतो खूप संख्येने मान्यवर आमच्या व्यासपीठावरती येतील. तर निश्चितपणे पाहण्यासाठी आपण पाहतो उद्या आम्हाला या ठिकाणी मान्यवर लाभतील आमच्या व्यासपीठावरती. आपण ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच ठाणे जिल्ह्याच्या युवा सेना संपर्क प्रमुख सन्माननीय वरुण सरदेसाई साहेब, त्याच्यानंतर कल्याणचे खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी उद्या या ठिकाणी येणार आहेत. शेवटच्या दिवशी निश्चितपणे आपण पाहतोय कल्याण लोकसभेचे खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी उद्या या ठिकाणी येणार आहेत. तर निश्चितपणे आपण पाहतोय उद्या प्रेक्षकांची खूप गर्दी राहुल पाहायला भेटेल या व्यासपीठावरती. निश्चित मध्ये खूप मान्यवर येतील. उद्या शेवटचा दिवस आहे, अतिशय मोठी स्पर्धा तुम्ही एन्जॉय केली. 3 दिवस, तिसरा दिवस आहे उद्या, चौथा दिवस म्हणजे शेवटचा दिवस असेल. मेगा पाणीमध्ये तिकीट कन्फर्म झालं खांबलपरा क्रिकेट संघाचं. अचानक प्रथम फलंदाजी करताना या ठिकाणी खेळ करताना आपण पाहतो सोनारपरा क्रिकेट संघाला सिमी पाण्यामध्ये परास्त केला. चेंडू सिंगल डबलच्या माध्यमातून दातीव संघ पुढे सरकताना तुम्हाला पाहायला भेटाल. आता सिंगल डबल न राहुल हा सामना जिंकू शकणार नाही आहात, कारण आतापर्यंत एकही चौकार एकही षटकार तुम्हाला पाहायला भेटत नाही. धावपळ कबड्डी धाबा स्कोमोजॉन 6 रन. हा चेंडू मोठा फटका या ठिकाणी बऱ्याच उशिरानं चेंडू सीमा पार पहिला चौकार. तर या दरम्यान आपण पाहतो चेंडू आंब्यामध्ये फलंदाज बाद होतोय बिग बिग कॅट. मध्ये या ठिकाणी आपण पाहतोय संघर्ष करताना पहिला फलंदाज बाद झाला. 81 धावेचं फल मोठं आव्हान होतं अशा क्षणाला आपण पाहतोय या ठिकाणी थोडीशी खराब फलंदाजी पाहिली. निश्चितपणे दबावाने खेळ केला दातीरी संघाच्या फलंदाजांना आणि दबावाने खेळ करताना दबाव खूप वाढला असेल. दुसरं षटक मार्गदर्शक असताना धावपळ कबड्डी धावा फक्त तुम्हाला 10 पाहायला भेटतील. तर या ठिकाणी आपण पाहतोय फलंदाज बाद होतोय. निश्चितपणे आपण पाहतोय सामन्यामध्ये पहिला चौका दाखवला. खूप मोठे धाब्यांचं आव्हान, इथनं संघर्ष तुम्हाला करावा लागेल. आपण पाहतो 81 धाबा बनवल्या जातील. क्रिकेट हा अनुच्छेदानं भरलेला क्रिकेट आहे, त्यामुळे तुम्हाला संघर्ष करावा लागेल. अशक्य अशी कुठली गोष्ट नसते क्रिकेटमध्ये, तुम्हाला त्याचा हार्डवर्क करावा लागेल. यू क्रिएट हार्डवर्क गॉड सक्सेस. तुम्हाला हार्डवर्क करावा लागेल तरच तुम्ही हा सामना जिंकू शकता. मध्ये सिंगल डबल न तुम्हाला सामना जिंकणं खूप कठीण होईल मैदानावरती. पावरप्लेचे 2 षटक समाप्त झालाय. 11 धाबा धाबड कबड्डी.
दोन षटकांचा खेळ समाप्त झाला. धाबरकपती 11 धाबा आल्या जिंकण्यासाठी. इथं 70 धाबीची गरज, 3 षटक 70 धाबा, 18 चेंडू 70 धाबीची गरज. निश्चितपणे तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल, तुम्हाला खूप हार्डवर्क करावं लागेल मैदानावरती, कारण प्रत्येक चेंडू आता इथं सीमा पार पाठवावा लागेल सामना जिंकण्यासाठी. तर या ठिकाणी दातोरी संघ हा सामना जिंकू शकतील. वाकलेन संघाने प्रथम फलंदाजी करताना 80 धाबा टोकल्या. मात्र या स्पर्धेतला हायस्कोर होता पहिल्या दिवशी, कालच्या दिवशी निश्चितपणे आपण पाहिलं तर 80 धाबा बनवल्या होत्या. गावदेवी उंबार्ली संघ 81 धाबा उंबार्ली क्रिकेट संघाने बनवल्या. स्पर्धेमधला हायस्कोर त्यांच्या नावाबत निश्चितपणे तुम्हाला पाहायला मिळाल. उच्चांग या स्पर्धेमधला तुम्ही पाहता 80 धाबेचा, तर या स्पर्धेतला लो स्कोर तुम्ही पाहिला तर 29 धाबा होत्या. निश्चितपणे आपण पाहतोय तर उच्चांक 81 आणि लो स्कोर म्हणून आपण पाहतोय 29. मध्ये काल 4 षटकामध्ये 75 धाबा खंबलपरा क्रिकेट संघाने बनवला, हाही देखील एक उच्चांक असू शकेल. चेंडू या ठिकाणी मात्र ओव्हर होतोय, मात्र सिंगल येणार, मात्र दम नाहीये. निश्चितपणे आपण पाहतोय या ठिकाणी थोडस दबाव तुम्हाला पाहायला भेटेल. मात्र दातिरी संघ तुम्ही दबावमुळे खेळ करू नका, निश्चितपणे तुम्हाला सामना जिंकायचा असेल तर चांगला क्रिकेट दाखवावं लागेल. मात्र या ठिकाणी थोडस प्रेशर क्रिकेट आपण पाहतोय दातिरी संघाकडे आम्हाला पाहायला भेटतोय. थोडस दबाव फलंदाजावरती असताना मात्र दबावमुळे खेळ केल्यानं निश्चितपणे सामना जिंकणं खूप कठीण होईल. मात्र या बाई सिंगल आली, धावपळकाबती धाबा तुम्हाला पाहायला भेटेल. हा चेंडू या ठिकाणी मात्र या ठिकाणी आपण पाहतो, या ठिकाणी आपण पाहतो धाबळकपती धाबा येत्यात. एकूण आपण पाहिलं तर स्कोर मोजून 12 रन्स 12 धाबा फक्त धाबळकपती. थोडस सामन्यामध्ये आपण पाहतोय या ठिकाणी सामना एकतर्फा करण्याचा प्रयत्न केला माकलिन संघाने. मात्र या ठिकाणी प्रयत्न करतोय फलंदाजीतून या ठिकाणी दातोली क्रिकेट संघ. षटक क्रमांक या ठिकाणी तिसरं सुरू आहे. धाबळकपती धाबा 13 धाबा येतात. आतापर्यंत आपण पाहतो 81 धाबेचं लक्ष्य होतं, मात्र फक्त आणि फक्त तुम्ही पाहू शकाल मैदानावरती धाबा आल्यात आतापर्यंत फक्त आणि फक्त 13. सामना जिंकणार 81 धाबेचं लक्ष. इथनं सामना जिंकण्यासाठी मेहनतीची पराकाष्ठा तुम्हाला करावी लागेल. हा चेंडू या ठिकाणी मात्र बिग विकेट, अजून एक फलंदाज बाद होते या ठिकाणी दातिवली संघाचा. तर 3 षटकांचा या ठिकाणी खेळ समाप्त. निश्चितपणे आपण पाहतो 3रा षटक सुरू आहे. मात्र शेवटचा चेंडू असेल तर याच दरम्यान आपण पाहतोय नवीन फलंदाज मैदानावरती जाताना 13 धाबा धाबळकपती लागल्यात. चांगला खेळ निश्चितपणे होत नाहीये, मात्र प्रयत्न करावा लागेल. हा चेंडू पॅडवरती, अजून एक फलंदाज बाद. मोतीराम भोईरच्या खात्यामध्ये अजून एक फलंदाज येतोय. तर निश्चितपणे 13 धाबा धाबळकपती. तर याच दरम्यान आमच्या अतिथी कक्षामध्ये उंबार्ली गावचे आमचे सन्माननीय अरुण पाडी साहेब, तसे पडले गावचे आमचे विष्णू शेठ पाटील, त्याच्यानंतर पडलेचे आमचे सन्माननीय दिलीप शेठ पाटील, तसेच मोठा गावचे आमच्या
राजू शेठ भोईर तसेच बालचमचे गजानन मात्रे आणि वसार गावचे आमचे जगदीश पुळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहात, तर त्यांचं आपण स्वागत करूया. मी नितीन दादा फुलोरे यांना विनंती करेल की आपण अरुण पाटील आमचे उंबारीचे यांचं सुद्धा स्वागत करा. सन्माननीय अरुण पाटील साहेब आमचे उंबारी गावचे यांचं स्वागत आमच्या अतिथी कक्षामध्ये केलं जात आहे. आमच्या स्पर्धेचे आयोजक आमचे सन्माननीय नितीन दादा फुलोरे यांच्या शुभाचे त्यांचं या ठिकाणी स्वागत आमच्या अतिथी कक्षामध्ये केलं जात आहे. उंबारलीचे आमचे अरुण पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच या ठिकाणी आमचे राजू भोई साहेब या ठिकाणी मोठ्या गावचे एक अतिशय चांगले व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. जी जी स्पोर्ट वाकलेन संघाच्या पॅकर्स म्हणून त्यांची ओळख आहे. जी जी स्पोर्ट निशांत इलेव्हन संघाना निजितांचा संघ खेळत असतो आणि खूप बक्षिसांची खेळात त्यांच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी खेळाडूंसाठी आणि समालोचकांसाठी त्यांच्याकडनं असते तीच त्यांची ओळख आहे. त्याच्यानंतर आमचे दिलीप दादा पाटील बजले गावचे यांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन झालं आहे. त्यांचं देखील स्वागत आमच्या अतिथी कक्षामध्ये. नितीन दादा फुलोरे यांच्या शुभाचे तसेच आमचे मोठ्या गावचे या ठिकाणी पडले गावचे विष्णू शेठ पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत आमच्या अतिथी कक्षामध्ये केलं जात आहे. आमचे स्पर्धेचे आयोजक नितीन दादा फुलोरे यांच्या शुभाचे तसेच आमचे भालगावचे सन्माननीय गजानन म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत केलं जाईल. शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आमच्या अतिथी कक्षामध्ये केलं जात आहे. कारण आपली भारतीय संस्कृती या अतिथी बाबा आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करावा आणि ती संस्कृती ती परंपरा आज जपली जाते आमच्या व्यासपीठावरती, त्यांचं देखील स्वागत आहे. तर याच दरम्यान आमचे वसारगावचे जगदीश फुलोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत केलं जाईल. जगदीश दादा फुलोरे या ठिकाणी उपस्थित आहेत, अतिशय चांगले व्यक्तिमत्व युवा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचं स्वागतही या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जात आहे, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. मोस्ट वेलकम आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं या ठिकाणी व्यासपीठावरती सहर्ष स्वागत आहे. सामना सूर्य मैदानावरती दातिवली विपक्ष वाकलन असा बिग पॅट सामना, मात्र सामन्यामध्ये दम नाही आहे. सामना आपण पाहतो एकतर्फा होताना तुम्हाला पाहायला मिळाल जी फलंदाजी केली ती वाकलन संघानं तशी फलंदाजी साकारू शकला नाही. फलंदाजी करताना दातिवली संघ दबाव सुरुवातीपासून आला आणि तो दबाव आतापर्यंत तुम्ही पाहता. षटक क्रमांक 14 या ठिकाणी सुरू आहे. आतापर्यंत 4 चेंडू फेकले, जीत भोईरनं एकही धाव खर्च केली नाही आणि एक फलंदाजाला त्यानं बाद केलं. तर याच दरम्यान आपण पाहतो 4 चेंडूचा खेळ झाला, एकही धाव बनवता आली नाही या, मात्र या ठिकाणी अजून एक फलंदाज बाद होतोय. जीत भोईरच्या खात्यामध्ये हा दुसरा फलंदाज. आपण संगीत डीजे मास्टरच्या माध्यमातून दुपारच्या सत्रामध्ये आज की शाम आपके नाम निश्चितपणे 30+ जवळ आली आहे. निश्चितपणे डीजे मास्टरच्या माध्यमातून चांगले संगीत येत आहे. मेडन ओव्हर होऊ शकेल या स्पर्धेमधली, निश्चितपणे तिसरी मेडन ओव्हर होऊ शकेल आणि येणारा चेंडू विकेट अटक असू शकेल. आणि जर विकेट अटक घेतला तर या ठिकाणी बाकले संघाचे पॅकर्स या ठिकाणी राजू भाई साहेबांकडनं तब्बल 3,000 रुपयाचा रोख कॅश प्राइज जीत भोईला देण्यात येईल. तर बघा येणारा चेंडू विकेट अटक असू शकेल आणि येणारा चेंडू डार्ट झाला तर या स्पर्धेतील निर्धाव षटक तिसरं निर्धाव षटक तुम्हाला पाहायला मिळेल. हा चेंडू या ठिकाणी मात्र डायरेक्ट देण्याचा प्रयत्न होता, मात्र या ठिकाणी येत नाही. या दुसरी धाव कंप्लीट होती, 4 षटकांचा खेळ समाप्त. धाबळकावती 10-15 तुम्ही पाहू शकाल, 4 षटक समाप्त.
आपण पाहतो सामने एक तरफा झाला 43 धावीचे खेळ करणारा कितन माते तुम्हाला पाहायला भेटला. दुसऱ्या बाजूला आपण बघतो 22 धावा आणि 2 विकेट अशी कामगिरी साकारणारा जीत भोईर कार्डी चषकामध्ये मॅन ऑफ द सिरीज म्हणून त्याला अवेंजर बाईक देऊन त्याला सन्मानित केलं होतं. मुंबईच्या मैदानामध्ये देखील मॅन ऑफ द सिरीज होती, मात्र त्या ठिकाणी फक्त ट्रॉफी होती. त्याच्यानंतर आपण पाहतो सिद्धी करवलीच्या मैदानावरती उत्कृष्ट फलंदाज म्हणून LCD देऊन जीत भोईला सन्मानित केलं होतं. यावर्षी अतिशय चांगला क्रिकेट त्याच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक मैदानामध्ये पाहायला भेटला. या मैदानावरती देखील सुरुवात चांगली झाली, 22 धावा आणि 2 विकेट अशी कामगिरी या. तर निश्चितपणे काल देखील सागाव संघाचा सचिन मात्रे खेळ चांगला खेळ होता. 2 मॅच मध्ये 98 धावा त्याने बनवल्या होत्या, मात्र सागाव संघ स्पर्धेतून बाहेर गेला. चेंडू हवेमध्ये जीत भोईर अतिशय चांगला झेल पकडतो आहे या ठिकाणी. मात्र सामना एकतर्फा, युवा द वॉचिंग 160 मॅच सामना भाकलन संघाच्या बाजूने एकतर्फा तुम्ही पाहू शकाल. तर नेक्स्ट मॅच या ठिकाणी सामना तुम्ही पाहू शकाल, खूप मोठ्या मैदानामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, कारण या स्पर्धेतील चौथा सामना, पहिल्या फेरीतील शेवटचा सामना तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी अतिशय मोठी लढत, एका बाजूला गौरी शंकर गौरीपाडा संघ, तर दुसऱ्या बाजूला जय गावदे क्रिकेट संघ मोडगाव, असा बिग फाईट सामने तुम्हाला निश्चितपणे पाहायला भेटतील. तर सामना आपण पाहतो एक तर्फा, अजून एक फलंदाज बाद होते बिग विकेट उमेश पोईन 4 चेंडू फेकलेत आणि 2 फलंदाजांना बाद केलं. संगीत दुपारच्या सत्रामध्ये साईबाबांचं संगीत डीजे मास्टरच्या माध्यमातून तूच रे साई सावरशीर मजला, तूच रे दाखवशील बाड, तुझ्यामुळेच आमचे कौतुक, तुझ्यामुळेच रे माझी शान, म्हणूनच लोक येता जाता म्हणतात साईराम साईराम. सामना आपण पाहतो एकतर्फा, हिवा द वॉचिंग 160 मॅच सामना एकतर्फा तुम्ही पाहता. राजूभाई साहेबांकडे खूप काही बक्षीस होती, मात्र या ठिकाणी बक्षीस मात्र आईबा कॅचच्या माध्यमातून एक प्रेक्षकांना घेतलं नाही. या निश्चितपणे आपण पाहतो चेंडू मडापाडीचा प्रयत्न होता, मात्र या ठिकाणी चेंडू एक्स्ट्रा कबरीजर मध्ये शेतरक्षक वेगाने धावून गेल्यात, मात्र चेंडूला पकडलं आणि फेकणार तोपर्यंत मात्र 2 धावा येणार. तर निश्चितपणे आपण पाहतो एकतर्फा सामना मैदानावरती आहे निश्चितपणे. व्यासपीठावरती आमचे राजूभाई साहेब त्यांची ओळख, खूप काही बक्षीस लावणं, कारण सर्वांसाठी त्यांच्याकडनं प्रेम असतं, सर्वांना त्यांच्याकडनं बक्षीस असतं, गोलंदाज असो फलंदाज किंवा प्रेक्षक असो, या सर्वांसाठी त्यांचं प्रेम असतं. आणि निश्चितपणे या ठिकाणी सामना जिंकला जीजी स्पोर्ट निशांत तेल, पण भाकलेन क्रिकेट संघानं हा सामना या ठिकाणी जिंकला आणि मॅन ऑफ द मॅच सन्मान करी ज्याने 43 धावीची खेळ केली तो मी केतन मात्रे मॅन ऑफ द मॅच. थँक्यू टू जॅ.